अवलोकनाच तो या सारा सौर ब्यांजोच्या तालावर गावा अवलोकनाच तो या सारा सौर ब्यांजोच्या तालावर. हॅलो गाईज, नमस्कार. तर पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉग मध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी सौरभ सुरेश मात्रे. आज आपला लवली म्युझिकल ग्रुपचा शो आहे घाटकोपर पश्चिम येथील पूर्वांचल मित्रमंडळ. तर आता थोड्याच वेळात निघतोय, विसर्जन सोहळा आहे 9 दिवसाचा. तर आता आम्ही निघतोय टेम्पोनी, मी काका आणि आपला रित्या आहे. तर आम्ही जातो, जाता जाता तुम्हाला भेटतो. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. सध्या आता हालत बेकार आहे, कारण की आम्ही 5 दिवसापासून रोज वाजवतोय, 5, 6, 7, 8 आणि आजचा 9 दिवस आहे. तर चला, जाता जाताच भेटतो, कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. जस्ट थांबलो आम्ही CNG पंपवर CNG भरण्यासाठी, आणि इथे खूप लाईन लागलेली मगातपासनं. आता 15 गेले आमचे इकडेच. आणि रित्या बघा फोनवर आहे गाडीमध्ये, दिसत असेल तुम्हाला. हो का, तो फोनवर बोलतोय. आता आपल्याला पोचायला मला वाटतं अजून 1-1.5 तास जाईल, कारण की ट्रॅफिक लागेलच आपल्याला शेलपाट्याला. तर चला, जाता जाता भेटतो, कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. फायनली पोचलोय लोकेशनला. बघा, इथे हातगाड्या आपल्याला देऊन ठेवल्या आहेत मागे. तर आता फायनली लोकेशनला पोचलोय, हातगाड्या आपल्याला दिलेल्या आहेत. आणि हा बघा आपला मागे टेम्पो आहे. तर आता फटाफट इन्स्ट्रुमेंट लावून घेऊ, चहा पिऊन. चला, भेटतो तुम्हाला. तेव्हा बाप्पाची ट्रॉली चाललेली आहे आणि हा एंट्रन्स आहे पूर्वांचल मित्रमंडळ.
आलेलो आहे आणि ट्रॉलीवर मूर्ती ठेवलेली आहे बघा. फुल लाईट सेटअप आहे.
अरे राइट साइड में ये जैसा घुसेगा ना गली में, पॅकअप झाला आणि मी आणि आपले रॉय केदार बंधू आम्ही दोघं गेलेलो आपल्या गणपत दादानी आमच्यासाठी केक पेस्ट्री ठेवलेल्या तिकडे, ते घेण्यासाठी गेलेलो कारण की गणपत दादा पण शोला आहे धारावीला, तो पण येतोय पण आता आम्हाला उशीर होईल, ते उद्या येणारच आहेत घरी गणपतीला, तर आम्ही पण आता निघतो घरी जायला, आपला आता टेम्पो तिकडे थांबलाय, तिकडेच चाललोय मी पण। हे बघा हातात पेस्ट्री आहे मस्त, आता पेस्ट्री खात जाणार आणि आजचं वाजवणं एवढं तुफान झालेलं आहे ना, मचवून टाकलेलं आहे पोरांनी, तर आज जबरदस्त वाजवलं। आता शेवटचा कॉल आपला 10वा दिवस आहे, तेव्हा पण मचवायचं आहे एकदम थोडीच तोड वाजवून गाजवून टाकायचं पुन्हा एकदा डोंबिवलीचा मारायचा। तर चला हा ब्लॉग इथेच एंड करतो, पुन्हा भेटू आपण नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय।